नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या जे पी हिलर या मराठी यूट्यूब चॅनलवरती। आज मी तुम्हाला मास्क वापरताना कोणती काळजी घ्यायची त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे। मंडळी, हा व्हिडिओ खूप छोटा आहे पण खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास फक्त एक लाईक करा। मंडळी, कोरोना संसर्गाच्या भीतीने अनेक जण मास्क खरेदी करत आहेत, परंतु मंडळी मास्क घेताना तो मास्क आपल्या चेहऱ्याला फिट बसत आहे की नाही ते जरूर पहा। आपण खरेदी केलेल्या मास्कमुळे आपलं तोंड आणि नाक पूर्णपणे झाकलं जाईल याची काळजी घ्या। मंडळी, तुम्ही जर अगदी साधे कापडी मास्क वापरत असाल तर ते मास्क स्वच्छ धुतल्याशिवाय वापरू नका। आपण बाहेरनं आल्यानंतर हा मास्क गरम पाण्यामध्ये धुवून उन्हामध्ये वाळायला ठेवा आणि तो जेव्हा पूर्ण वाळेल तेव्हाच तो कोरडा झालेला मास्क पुन्हा तुम्ही वापरू शकता। त्याचप्रमाणे मास्क वापरताना आपला हातसुद्धा आपण वेळोवेळी साबणाने किंवा सॅनिटायझरने स्वच्छ केला पाहिजे। मंडळी, काही लोकांना मास्क खाली करून बोलण्याची सवय असते, बोलताना मास्क खाली केल्यामुळे संक्रमण वाढण्याचा धोका अधिक असतो। त्याचप्रमाणे अनेकांना प्रवासादरम्यान किंवा बाहेर कुठेही जाताना मास्कला नेहमी हात लावायची सवय असते। आपली हीच सवय कोरोना संसर्ग वाढण्याची किंवा कोरोना संसर्ग वाढण्यासाठी कारणीभूत ठरू शकते, त्यामुळे सारखा मास्कला हात लावू नये। दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण मास्क वापरतो तेव्हा तो मास्क आपला स्वतःचा असला पाहिजे। आपण घरातून बाहेर पडताना मास्कची अदलाबदल होणार नाही याची जरूर काळजी घ्या। मंडळी, या चॅनलवरती मी आरोग्याशी संबंधित माहिती घेऊन येत असतो। तुम्हाला जर अशाच प्रकारची आरोग्याशी संबंधित माहिती आवडत असेल तर माझ्या जी पी हिलर या चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला फक्त एक लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा। आयुष्य होईल सुंदर, पाहत रहा फक्त जी पी हिलर। धन्यवाद।